मराठी साहित्य संस्कृतीला उज्ज्वल परंपरा असून दिवाळी अंक यातील एक महत्वाचा भाग आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मंगळवारी दिवाळी अंकाच्या प्रकाशनावेळी केले. यावेळी त्यांच्या हस्ते किल्ले रायगड, हक्काचे व्यासपीठ, स्टार पनवेल आणि रोहा टाइम्स या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं. ज्येष्ठ पत्रकार प्रमोद वालेकर संपादित दैनिक किल्ले रायगडच्या 55व्या, अविनाश कोळी संपादित हक्काच्या व्यासपीठाचा 7व्या, अनिल राय संपादित स्टार पनवेलच्या 5व्या आणि मनोज घोसाळकर यांच्या रोहा टाइम्स या दिवाळी अंकाचा प्रकाशन सोहळा लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या पनवेल येथील निवासस्थानी मंगळवारी संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्यात सुप्रसिद्ध गझलकार ए के शेख, ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, गणेश कोळी, रत्नाकर पाटील, दैनिक किल्ले रायगडचे संपादक प्रमोद बालेकर, प्रदीप वालेकर, हक्काचे व्यासपीठचे संपादक अविनाश कोळी, स्टार पनवेलचे संपादक अनिल राय, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, विवेक पाटील, मंदार दोंदे, हरेश साठे, विशाल सावंत, अनिल भोळे, अनिल कुरघोडे, अनिस मनियार, राज भंडारी, छायाचित्रकार लक्ष्मण ठाकूर, प्रवीण मोहकर, कोमल कोळी, विकास पाटील, विकास घरत, सुमेधा लिमाण आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की मराठी साहित्याचे क्षेत्र हे भव्य आणि दिव्य आहे. या साहित्याला इसवी सन 12व्या शतकापासून म्हणजे सुमारे 850 वर्षाची परंपरा आहे. त्या अनुषंगाने विविध माहितीने नटलेला दिवाळी विशेषांक हा साहित्य संस्कृतीमधील अनमोल ठेव आहे. झालं ते गेलं ते गंगेला मिळालं. आता जे काय वाईट आठवडे आपण विसरूया आणि नव्या जमाना कामाला लागूया आणि नवीन पर्व आपण सुरू करूया आणि तशा दृष्टीनं त्यानं हे सर्व हा अंक दिवाळी अंक जो आहे ते अतिशय चांगला असा रंगवलेला आहे. मी पहिल्यांदा थोडं चालताना पाहिलं तर त्याच्यामध्ये त्याने करोना संकटावर मात करा पुन्हा वगैरे कसं पुन्हा पर्व हे त्याचं मनोगत असताना त्यांनी देवाला डायरेक्ट पत्र लिहिले. त्याचं जे आहे नवनिर्मितीसाठी भगवंतास पत्र ते देवा आता हे सगळं बंद झालं तुझं काय जे तुला राग कुठला आला असेल तो गिलूट टाक आणि एकदा आम्हाला पुन्हा आशीर्वाद दे आणि पुन्हा हे जग भरू दे अशा सर्व सतांनी याच्यामध्ये चांगल्या रीतीने असं त्याने या अंकामध्ये एक भावना ज्या आहेत त्या या आपल्या सर्वांच्या प्रगतीच्या दृष्टीने त्यानं त्यात अनेक लेख लिहिले आहेत, अनेकांचे लेख त्याच्यात आहेत. तर या सर्व अंकाला मी शुभेच्छा देतो. दैनिक किल्ले रायगडचा दिवाळी विशेषांक दरवर्षी वजनदार लेखकांच्या लेखणीतून सादर होत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. दैनिक किल्ले रायगड हा गेली 55 वर्ष सततपणानं त्याचं प्रकाशन होत असतं. आजसुद्धा हा त्यांच्या नातीच्या रूपानं आपल्यासमोर आलेला आहे. त्याचा फोकस पहिल्या पानावर आहे. अतिशय वजनदार असा अंक दरवर्षीच असतो. म्हणजे आतासुद्धा वजनदार आहे. अनेक कथा, कविता, लेख अशी साहित्याची एक तिजोरी आपण ज्याला म्हणता येईल अशी साहित्याचं अतिशय चांगलं असं कोंदण ह्या अंकाच्या रूपाने आपल्याला वाचायला मिळणार आहे. वर्ष पुरेल अशा प्रकारचं साहित्य त्यांनी आपल्याला अंकात दिलेलं आहे. त्या दृष्टीनं त्या अंकाचं मी अभिनंदन करतो. त्या दिवाळी अंकाला शुभेच्छा देतो. तर हक्काचं व्यासपीठ अंकाने आरोग्यम धनसंपदा हा मूल मंत्र जपत आरोग्य विषयक सखोल माहिती प्रसिद्ध करत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली असल्याचा आवर्जून उल्लेख केला. अविनाश कोळी यांचं हक्काचं व्यासपीठ हे हा दिवाळी अंक त्यांनी आरोग्यासाठी अर्पित केलेलं आहे. आरोग्य हा विषय मेन घेऊन त्यांनी त्याचं संपादन केलेलं आहे, प्रकाशन केलेलं आहे. आरोग्यम धनसंपदा ह्या व्यक्तीप्रमाणे म्हणजे त्यांनी अगदी त्या याच्यामध्ये विविध आजार जे असतील त्या आजारांबद्दल आणि विशेष करता आजारी न पडता आपण आरोग्य कसं राखावं अशा पद्धतीनं त्याची काळजी घेण्याकरता अति चांगल्या अशा प्रकारचे हे लेख दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं नक्कीच आपल्याला सुदृढ शरीर घेऊन आपलं मानसिक संतुलन ठेवून आपण चांगल्या रीतीनं काम वर्षभर करावं आणि प्रगतीची पावलं टाकावीत असे त्यांचा उद्देश आहे. स्टार पनवेल अंकानं दिवाळी सणाचे महत्व अंकात विशद केला असल्याचे सांगून या दिवाळी अंकांनी समाजात उपयुक्त माहिती देण्याबरोबरच साहित्य संस्कृती जपली आहे असेही म्हटले. स्टार पनवेल नुसते पनवेल स्टार पनवेल या दृष्टीनं साधारणतः पनवेलच्या विकासामध्ये आपला या दृष्टीनं सतत पनवेलची काळजी घेत असतात. पनवेलचे आपले सामाजिक प्रश्न जे काय असतील आता इथे त्यांनी आजची स्त्री आणि कुटुंब पती पत्नी याच्यातले काहीतरी संघर्ष कसं सोडवायचं
कन्या वाचेल तर देश वाचेल, म्हणजे एकंदर स्त्रियांच्या वरती एक सदन त्यांचे प्रश्न आणि त्यांचे या देशाच्या लढणगिंडीमध्ये असलेले काम, तर ह्या दृष्टीने साधारणतः त्यांचं महत्त्व या दृष्टीने त्यांनी हा स्टार पनवेल शुभदिवाळीच्या निमित्ताने आपल्याला दिलेला आहे. मी या अंकाला हार्दिक शुभेच्छा देतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.